अल्पसंख्यांक मतदारांचा सुनील तटकरे यांच्या धर्मनिरपेक्षतेवर अजूनही विश्वास रायगड लोकसभा मतदारसंघात अल्पसंख्यांक समाज असूनही खासदार अनिल तटकरे यांच्या धर्मनिरपेक्ष कार्यावर पूर्णतः विश्वास ठेवून असल्याचं चित्र प्रचारादरम्यान दिसून येत आहे मोहल्लात राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्यांक नेत्यांना महिला वयोवृद्ध युवा कार्यकर्ते उत्स्फूर्त सहकार्य करत असल्याचं दिसून येत आहे कुणाच्या काहीलीमध्ये घरोघरी संपर्क मोठा सकारात्मक दिसत आहे सोशल मीडियावर काही रील व्हिडिओ पसरवून काही जर अपप्रचार करत असले तरी मतदार तटकरेंच्या धर्मनिरपेक्ष धडाडीच्या कार्यावर विश्वास ठेवून असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते विजय आपलाच समजून उत्साहात आहेत ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज एकंदरीत साहेबांची कामाची पद्धती सर्वांना घेऊन आणि मिळून मिसळून कार्यकर्त्यांबरोबर राहून साहेब नेहमी काम करत असतात मी गेल्या दीड महिन्यामध्ये साहेबांबरोबर माझे संबंध आले आम्ही शेतकरी कामगार पक्षातून राष्ट्रवादीमध्ये आलो आणि आमची सुरुवात जी निवडणुकीपासूनच झाली आहे आणि सातत्याने आम्ही आता गेल्या दीड महिने निवडणुकीचं काम करीत आहोत हे काम करीत असताना वेगळे अनुभव येतात की जातो तिकडे शे काम केलेलं आहे राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम झालेलं आहे असं आम्हाला बोललं जातं आणि त्यामुळे मतदार हे साहेबांबरोबरच आहे आणि आपण म्हणतो आहे की सा जे विरोधी उमेदवार होते गीते साहेब जे विरोधी उमेदवार ते वेळा खासदार झाले दोनवेळे मंत्री झाले पण त्यांचा असा सहज दृष्टीत येणारा कोणतंही मोठं काम नाही मुरोडमध्ये आपण पाहिलं तर एक दुसरा मला वाटते समुद्रकिनावर आपली खाऊ आहे त्याच जागेवरती मुतारीचं त्याने एक काम केलं टॉयलेट बांधले पण हे अन्न सोडलं आहे तर बाकी पुढे काय अशा ठळक कामं त्यांची दिसून येत नाहीत की लोकांच्या दृष्टीस येणारी कामं दिसून येत नाहीत आणि त्यामुळे लोकांमध्ये साहिबाना मौत देने से उत्साह नहीं निश्चित है रायगढ़ तो लोकसभा के महायुति के उम्मीदवार जनाब सुनील तटकरे साहब जिनकी निशानी घड़ी है तटकरे साहब ये एक सेकुलर माइंड लीडर है सर्वधर्म धर्म भाव ये धोरण को लेके चल रहे हैं सारे समाज के काम करते हैं उन्होंने रायगढ़ ज़िले में डेवलपमेंट के ताल्लुक से उनका कोई हाथ नहीं पकड़ सकता वो एक विजन को लेके चल रहे हैं, प्रशासक पे उनकी एक पकड़ है जिले में सारे रास्ते का काम सारे पानी का सारे गांव-गांव में पानी पहुंचाना, हॉस्पिटल का सारे कामों को उन्होंने एक ऐसी गति दी है जो कि और कोई लीडर हमारे रायगढ़ में किसी ने और ने नहीं दिया था अंतुले साहब के बाद ये ऐसे एक लीडर है जो सब समाज के लोगों को लेके चल रहे हैं तटकरे साहब की प्रशासन पे पकड़ है उन्होंने मुरूट को पानी का जो मसला था बहुत बड़ा मसला था वो पानी का मसला उन्होंने हल किया जब वो फाइनेंस मिनिस्टर थे उस वक्त उन्होंने अंजुमन इस्लाम का नाम बजट में दर्ज करके 50 लाख की अमाउंट प्राइमरी स्कूल के लिए दिया ऐसे हर समाज के लिए उन्होंने काम किया है तटकरे साहब के अपोजिट जो उम्मीदवार है वो उम्मीदवार छः टर्म लोकसभा के मेंबर ऑफ पार्लियामेंट रह चुके हैं दो टर्म उन्होंने रायगढ़ से लड़ा है और रायगढ़ से लड़के वो दो वक्त मिनिस्टर भी बने हैं लेकिन उन्होंने कोई भी समाज के लिए आज तक डेवलपमेंट के लिए एक रुपये का निधि नहीं लाया है और हमने उनको आज तक कभी यहाँ देखा नहीं है शिवसैनिक लोग भी उनसे नाराज़ है क्योंकि उन्होंने कभी किसी के लिए कोई समाज के लिए काम ही नहीं किया तो ये दोनों में डिफरेंस अगर अब देखें तो तटकरे साहब डेवलपमेंट के हिसाब से बहुत ही आगे है और एक सेकुलर माइंड लीडर है और लीडर के साथ साथ एक अच्छे इंसान भी है, है मुस्लिम समाज का तटकरे साहब पे पूरा भरोसा है रिसेंटली उन्होंने मसला में 335 करोड़ यूनानी मेडिकल कॉलेज के लिए मंजूर करा के लिए है हर साल में 100 डॉक्टर यहाँ से बन के निकल निकलेंगे जो कि रायगढ़ ज़िले के लिए एक बहुत फ़ायदेमंद चीज़ है